नमस्कार. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत टोमॅटो सूप. 8 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही हे टोमॅटो सूप देऊ शकता. नॉर्मली बाळाला जेव्हा सर्दी, कफ, खोकला होतो, बाळाला दात यायला लागलेले असतात किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये देखील हा सूप तुम्ही बाळाला आरामामध्ये देऊ शकता. खूप डेलिशियस, हेल्दी आणि टेस्टी असा हा सूप आहे. हा बनवण्यासाठी आपण एक तवा गरम केलेला आहे आणि त्यावरती मी 1 ते 1.5 चमचा, मोठा चमचा असं बटर घेतलेलं आहे. हे बटर थोडंसं वितळलं की त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आलं आणि लसूण याची पेस्ट. तुम्ही बारीक तुकडे करून घालू शकता किंवा पेस्ट करून घालू शकता. सो ही पेस्ट मी थोडीशी मोठीच ठेवलेली आहे, खूप जास्त बारीक नाही केलेली. सो व्यवस्थित आपण ही जी आलं लसूणची पेस्ट आहे आणि बटर आहे हे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये मी घातलेला आहे काळी मिरी, अर्धा छोटा चमचा काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरीमुळे याला खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर बाळाला जर कफ झालेला असेल किंवा सर्दी असेल तर त्यावरती देखील हा एक छान ऑप्शन आहे. त्यानंतर मी ते 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. व्यवस्थित पिकलेले लाल असे हे टोमॅटो आहेत. बारीक बिया काढून बारीक केलेले आहेत आणि ते देखील मी यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर आपण चवीनुसार साखर घातलेली आहे. यामध्ये मी 2 मोठे चमचे साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे. बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही साखर आणि मीठ हे टोटली स्किप करू शकता किंवा तुम्ही घालायचं नाही. त्याऐवजी तुम्ही थोडासा गूळ देखील सूप झाल्यानंतर यामध्ये टाकू शकता. सो मिठामुळे हे जे टोमॅटो आहेत हे लवकर सॉफ्ट होतात. जवळजवळ 5 ते 6 मिनिटामध्ये हे सॉफ्ट होतात. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. जेवढा तुम्हाला सूप हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे 3/4 कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी इथे काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे. हे अजिबात तिखट नसते, फक्त कलरसाठी आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर मी इथे टाकलेला आहे 1 मोठा चमचा टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस, की ज्यामुळे याला कलर देखील छान येईल आणि याचं एक जे टेस्ट आहे, आंबट गोड टेस्ट अशी येईल. हा देखील टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही हा स्किप करू शकता. त्यानंतर आपल्याला याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी झाली की त्यानंतर थोडासा हा जो काही स्टॉक आहे हा थंड झाला की आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून याची जी सालं होती किंवा थोड्याफार ज्या बिया राहिलेल्या होत्या किंवा जे मोठे मोठे पार्ट होते ते बाजूला निघतील. हे जे वरती सालं किंवा राहिलेलं आहे हे तुम्हाला टाकून देण्याची गरज नाही. भाजीमध्ये किंवा आणखी पदार्थ बनवताना तुम्ही त्यामध्ये घालू शकता. सो हे जे टोमॅटोचा स्टॉक बनलेला आहे हा तुम्ही ॲज इट इज देऊ शकता बाळाला. हा थोडासा पातळ असतो आणि म्हणून थोडंसं घट्ट करण्यासाठी मी यामध्ये कॉर्नस्टार्च घातलेला आहे किंवा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. सो बरेच जण असा विचार करतील की कॉर्नफ्लॉवर हे बाळासाठी हेल्दी आहे का? जर ते कमी प्रमाणामध्ये असेल, म्हणजे डेली तुम्ही 1 पावडर कॉर्नफ्लॉवर किंवा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा 1 चमचा अरारोट जर बाळाला देत असाल तर ते बाळासाठी ठीक आहे, पण त्यापेक्षा प्रमाण त्याचं जास्त असू नये. सो हे थोडंसं थिक करण्यासाठी, थोडंसं घट्ट करण्यासाठी मी याच्यामध्ये 1 छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला, त्याची पेस्ट बनवलेली आहे आणि ती यामध्ये घालत आहे. सो जसं हे कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये घातलं की त्यानंतर याचे जे थिकनेस आहे हा वाढतो आणि याला परफेक्ट असं जे टोमॅटो सूप मार्केटमध्ये मिळतं किंवा हॉटेलमध्ये मिळतं त्या टाईपचं हे सूप बनून तयार होतं. सो हे टोटल ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल घालायची कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोट तर तुम्ही हे स्किप करू शकता. ॲज इट इज बाळाला ते सूप देखील देऊ शकता. सो असं हे हेल्दी, डेलिशियस आणि क्रीमी टेस्टी असं टोमॅटो सूप तयार आहे. उन्हाळ्यामध्ये देखील तुम्ही हे सूप बाळाला देऊ शकता. थोडंसं थंड द्यायचं आहे उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मग गरमागरम असं सूप तुम्ही बाळाला देऊ शकता. त्याचबरोबर बाळाला सर्दी, कफ, खोकला झालेला किंवा दात येत असतील, अशावेळी बाळ हा सॉलिड खात नाही किंवा थोडे शरसर पदार्थ खात नाही. सो अशावेळी सूप हा एक बेस्ट ऑप्शन तुमच्याकडे असतो आणि त्यावेळी तुम्ही हे सूप बाळाला देऊ शकता. सो कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथे माझ्यासाठी ही परफेक्ट आहे. सो आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. जरूर ट्राय करा आणि कशी झाली ते देखील सांगा. थँक यू फॉर वॉचिंग. बाय.